Hello guys, I am Khivasara Manoj Lakhijan, Sri Nemina Jain High School, Chanwad. आज आपण द मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक ऑफ थर्मोडायनामिक वर्क डन स्टडी करणार आहोत. ते अगोदर आपण काही सिंपल सब टॉपिक स्टडी करणार आहोत. फर्स्ट, नेचर ऑफ वर्क, ज्यामध्ये आपण एक्सपान्शन आणि कॉन्ट्रॅक्शन प्रोसेस स्टडी करणार आहोत. सेकंड, नेचर ऑफ हीट. थर्ड, साइन कन्वेंशन्स. फोर्थ, एक्सप्रेशन फॉर वर्क डन. अँड फिफ्थ, फ्री एक्सपान्शन. विद्यार्थी मित्रांनो, आपण 6-7 स्टँडर्डमध्ये कार्य म्हणजे काय अतिशय डिटेलमध्ये स्टडी केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे कार्य अतिशय सोपे डेफिनेशन, बल आणि बलाच्या दिशेने होणाऱ्या पदार्थाच्या विस्थापनास कार्य असं म्हणतात. इन अनदर वर्ड्स, वर्क दोन प्रकारे आपण डिफाइन करू शकतो. फर्स्ट, work be the product of force and displacement. Mathematically we can write work denoted by W is equal to force denoted by F, displacement denoted by D. Very simple definition of work. Work be the product of force and displacement. म्हणजेच बल आणि बलाच्या दिशेने होणाऱ्या पदार्थाच्या विस्थापनास आपण कार्य असं म्हणतो. बरोबर. आता विद्यार्थी मित्रांनो, अनदर डेफिनेशन, वर्क इज ऑल्सो डिफाइन्ड ॲज द प्रॉडक्ट ऑफ pressure and volume. The product of pressure denoted by P, volume denoted by V. The product of pressure and volume is also known as work. विद्यार्थी मित्रांनो, थर्मोडायनामिक्स मध्ये आपल्याला वर्क प्रामुख्याने प्रेशर व्हॉल्यूम टाइप ऑफ वर्क काय करायचं आहे, स्टडी करायचं आहे. ठीक आहे. आता आपण प्रथमतः प्रेशर व्हॉल्यूम टाइप ऑफ वर्क स्टडी करत असताना त्या ठिकाणी इनडायरेक्टली दोन सब टॉपिक येतात. फर्स्ट, एक्सपान्शन म्हणजे पसरण पावणे. सेकंड, कॉन्ट्रॅक्शन म्हणजे अंकुंचन पावणे. ओके. आता आपण या दोन्ही जे प्रोसेस आहे डिटेलमध्ये बघूया. नाउ फर्स्ट, एक्सपान्शन प्रोसेस. पहिली प्रोसेस बघूया आपण. पहिली एक्सपान्शन प्रोसेस. आता एक्सपान्शन प्रोसेस स्टडी करत असताना कन्सिडर a very simple chemical example, decomposition of hydrogen peroxide. Decomposition of hydrogen peroxide. Balance reaction is 2 molecule of hydrogen peroxide H2O2 decomposed to give 2 molecule of water gas, that means steam, and 1 molecule of oxygen gas, that means O2. 11th मध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो गेल-ल्यूजॅक्स लॉ स्टडी केलेला आहे. काय बरं गेल-ल्यूजॅक्स लॉ? अकॉर्डिंग टू गेल-ल्यूजॅक्स, रिएक्टंट, प्रॉडक्ट अँड रिएक्टंट, वन सेकंड I repeat, gaseous, reactant and product bear a simple whole number ratio.
ओके. आता विद्यार्थी मित्रांनो, फॉर दिस रिएक्शन बाय Gay-Lussac's law, 2 volume of hydrogen peroxide gives 2 volume of steam and 1 volume of oxygen. Now observe this reaction carefully. विद्यार्थी मित्रांनो, ह्या रिएक्शन मध्ये आपल्याला काही इम्पॉर्टंट पॉइंट्स लक्षात येतील. पहिला पॉइंट, 2 volume of reactant gives 2 plus 1 म्हणजे 3 volume of product. म्हणजे या ठिकाणी आपण कन्क्लुजन काय करणार, व्हॉल्यूम इन्क्रीजेस, व्हॉल्यूम इन्क्रीजेस. बरोबर. आता आपण डायग्रामॅटिकली समजून घेऊ. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 1 2 पहिल्या सिलेंडरमध्ये मी 2 व्हॉल्यूम ऑफ रिएक्टंट हायड्रोजन पेरॉक्साइड घेतलेला आहे. Now when it decomposes to give product, that means 2 volume is converted to 3 volume. 2 व्हॉल्यूमचं जर 3 व्हॉल्यूम कन्वर्ट झालं म्हणजे या ठिकाणी काय होते बघा, व्हॉल्यूम इन्क्रीजेस. बरोबर. सेकंड, ड्यू टू इंक्रीज इन व्हॉल्यूम पिस्टन मूव्स upward direction. Second point, piston moves upward direction. Piston काय होतं विद्यार्थी मित्रांनो, moves upward direction. As a result, expansion takes place. As a result, expansion take place. ड्यू टू एक्सपान्शन. आता या ठिकाणी फार महत्त्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, ड्यू टू एक्सपान्शन मास ऑफ द गॅस इज लिफ्टेड. आणि मास ऑफ द गॅस लिफ्ट करण्यासाठी, वरती उचलण्यासाठी सिस्टीमला काय करावं लागेल, एनर्जी लूज करावी लागेल. दॅट मीन्स during expansion, very important point, during expansion system loses energy. हा पॉइंट फार महत्वाचा विद्यार्थी मित्रांनो. ड्यूरिंग एक्सपान्शन सिस्टीम लुजेस एनर्जी. ओके. आता या ठिकाणी एक्सपान्शन झालं म्हणजे काय झालं, पोझिशन ऑफ पिस्टन शिफ्ट झाली. आणि जेव्हा केव्हा पोझिशन ऑफ पिस्टन शिफ्ट होते तेव्हा त्या ठिकाणी काय होतो, वर्क होतो, कार्य होतो. नाउ हियर बाय द लॉस ऑफ एनर्जी बाय सिस्टीम वर्क इज डन ऑन द सराउंडिंग. नाउ व्हेरी इम्पॉर्टंट, work is done by the system on the surrounding. हा पॉइंट अत्यंत इम्पॉर्टंट आहे डिअर फ्रेंड्स. काय, ड्यू टू लॉस इन एनर्जी वर्क इज डन by the system on the surrounding. This type of work is called pressure volume expansion. This type of work is called pressure volume type of expansion. Okay. आता आपण एक्सपान्शनच्या ऑपोजिट कॉन्ट्रॅक्शन प्रोसेस स्टडी करूया बाय कन्सिडरिंग व्हेरी सिंपल एक्झाम्पल, फॉर्मेशन ऑफ अमोनियम क्लोराइड. नाउ सेकंड कॉन्ट्रॅक्शन प्रोसेस.
contraction process. अंकुंचन पाहुणे. Now consider very simple chemical reaction, formation of ammonium chloride. 1 volume of ammonia combines with 1 volume of HCl, it gives 1 volume of ammonium chloride. Now consider a very simple balance equation, formation of ammonium chloride. Ammonia on reaction with HCl gives ammonium chloride. Now by Gay-Lussac's law, 1 volume of ammonia combines with 1 volume of HCl, it gives 1 volume of ammonium chloride. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या रिएक्शन मध्ये 1 plus 1 that means 2 volume of reactant combines with each other to give 1 volume of product. म्हणजे 2 व्हॉल्यूमचं कन्वर्जन किती मध्ये होत आहे? 1 व्हॉल्यूम मध्ये होत आहे. म्हणजे याचा अर्थ आपण कोणकोणते पॉइंट्स काढू शकतो? सगळ्यात अगोदर पहिला पॉइंट, ड्यूरिंग कॉन्ट्रॅक्शन व्हॉल्यूम डिक्रीजेस, ड्यूरिंग कॉन्ट्रॅक्शन व्हॉल्यूम डिक्रीजेस. डायग्रामॅटिकली समजून घेऊ. या ठिकाणी बघा 1 2 व्हॉल्यूम ऑफ मी रिएक्टंट घेतलेला आहे अमोनिया HCl. 2 व्हॉल्यूमचं 1 व्हॉल्यूम केव्हा होईल सांगा? जेव्हा या पिस्टनवर मी काय अप्लाइड करेल? प्रेशर अप्लाइड करेल, फोर्स अप्लाय करेल. बरोबर आहे? when we apply force on this piston, that means simply piston moves in downward. Piston moves downward. बरोबर आहे? Due to movement of piston downward, automatically contraction take place. Contraction take place. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पिस्टनने आपली जागा काय केलेली आहे? बदललेली आहे. जेव्हा कोणतीही वस्तू आपली स्वतःची जागा बदलतो तेव्हा ऑटोमॅटिकली काय होतो? वर्क होतो. राईट ना? मग या ठिकाणी कोण वर्क करतो आहे? सराउंडिंग. कोणावर? सिस्टीमवर. म्हणजे इन दिस एक्झाम्पल surrounding loses energy. त्याच्या ऑपोजिट सिस्टीम gain energy. In another words, in contraction process, work is done by the surrounding on the system. Very important point. During contraction process, work is done on the system by the surrounding. अतिशय important conclusion, dear friends. During contraction, surrounding lose energy to perform work. In contraction process, work is done on the system by the surrounding. Very important point. During contraction, surrounding lose energy to perform work. In contraction process, work is done on the system by the surrounding. By the surrounding.
ओके, पहिलं टॉपिक लक्षात आला तुमच्या, नेचर ऑफ वर्क, एक्सपान्शन प्रोसेस, आणि सेकंड कॉन्ट्रॅक्शन प्रोसेस. विद्यार्थी मित्रांनो, नेचर ऑफ हीट, ज्या पद्धतीने एनर्जीचे विविध फॉर्म्स आहेत, लाईक साऊंड एनर्जी, लाईट एनर्जी, थर्मल एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी, कायनेटिक एनर्जी, त्याच पद्धतीने हीट इज ऑल्सो वन फॉर्म ऑफ एनर्जी. पण difference between heat energy is that heat transfer take place between system and surrounding. In another words, आपण अशा पद्धतीने पण बोलू शकतो, only difference is that heat energy exchange between system and surrounding. That is, heat is either gained, that means absorbed, or leave, that means loss. Okay? Now dear friends, sign convention is very important. आपल्याला न्यूमेरिकल साठी पण याची गरज लागेल. साइन कन्व्हेन्शन तुम्हाला समजून सांगण्या अगोदर एक सिंपल एक्झाम्पल डोळ्यासमोर उभं करा. माझ्याजवळ एक स्प्रिंग आहे. त्या स्प्रिंगला मी दोन बोटामध्ये ठेवून आणि मी माझ्या बोटांची ताकद लावली. त्या स्प्रिंगला मी काय केलेलं आहे, त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे, कॉम्प्रेस केलेलं आहे. आता या ठिकाणी एकदम सिंपल एक्झाम्पल आहे बघा. मी माझ्या बॉडीची एनर्जी कोणाला प्रोव्हाइड केली, त्या स्प्रिंगला प्रोव्हाइड केली, बरोबर आहे. त्याच्यामुळे त्या स्प्रिंगचं काय झालेलं आहे, अंकुंचन. अंकुंचनच्या स्टेटमध्ये असलेली स्प्रिंगमध्ये नक्कीच पहिल्यापेक्षा काय आहे, अधिक प्रमाणात एनर्जी सामावलेली आहे. आपण 10th स्टँडर्डमध्ये द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी स्टडी केलेला आहे. एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉइड. वन फॉर्म ऑफ एनर्जी इज कन्वर्टेड टू अनदर फॉर्म ऑफ एनर्जी. बरोबर आहे ना. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ज्या पद्धतीने एखाद्या बंदुकीचं आपण जर एक्झाम्पल कन्सिडर केलं, ती बंदुकाची गोळी वर एनर्जी केव्हा प्राप्त होते, ती जी गोळी आहे ती स्प्रिंगला जॉईंट असते, किंवा स्प्रिंग जेव्हा त्या ठिकाणी अंकुंचन स्टेटमध्ये असते आणि जेव्हा मी बंदुकीचा कळ दाबतो तेव्हा ती स्प्रिंग काय होते, त्या ठिकाणी रिलीज होते. त्या स्प्रिंगमध्ये सामावलेली एनर्जी कोणाला प्राप्त होते, बुलेटला प्राप्त होते, गोळीला प्राप्त होते. येतं लक्षात. त्याच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, साइन कन्व्हेन्शन फॉर हीट अँड वर्क, प्लस क्यू मायनस क्यू. क्यू आपण हीट साठी डिनोट करणार आहोत. व्हेन हीट इज ऍब्सॉर्ब बाय द सिस्टीम, जर एखाद्या सिस्टीमने हीट एनर्जी काय केली, ऍब्सॉर्ब केली, देन वी यूज द साइन प्लस क्यू, पॉझिटिव्ह साइन. त्याच्या ऑपोजिट, व्हेन हीट इज लूज बाय द सिस्टीम, जर एखादी सिस्टीम हीट काय करत असेल, रिलीज करत असेल, देन वी यूज निगेटिव्ह साइन. ठीक आहे. आता वर्क साठी साइन कन्व्हेन्शन आपण प्लस डब्ल्यू आणि मायनस डब्ल्यू केव्हा वापरणार. आता जस्ट तुम्हाला मी एक्झाम्पल समजून सांगितलं, परत एकदा बघा लागल्यास, जेव्हा एक्सपान्शन होतं तेव्हा सिस्टीमचं
या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हेरी सिंपल. जेव्हा एक्सपान्शन होतं म्हणजे सिस्टीम रिएक्टंट गॅस त्या पिस्टनला काय करणार आहे, अपवर्ड डायरेक्शनला मूव्ह करणार आहे. म्हणजे सिस्टीमची एनर्जी काय होणार आहे, लूज होणार आहे, कमी होणार आहे. बरोबर आहे ना. आणि जेव्हा कमी होते तेव्हा आपण कोणतं साइन घेतो, निगेटिव्ह. दॅट मीन्स ड्युरिंग एक्सपान्शन वरचं साइन काय येईल, निगेटिव्ह. ठीक आहे. त्याच्या ऑपोजिट ड्युरिंग कॉन्ट्रॅक्शन सिस्टीमला एनर्जी प्राप्त होणार आहे. कोणाकडनं, सराउंडिंगकडं. बरोबर आहे ना. सिस्टीमला एनर्जी प्राप्त होणार आहे कोणाकडनं, सराउंडिंगकडनं. ओके. म्हणजे सिस्टीमची एनर्जी काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. इन्क्रीज होत असेल तर आपण साइन कोणतं घेतो, पॉझिटिव्ह. बरोबर आहे ना विद्यार्थी मित्रांनो. वन्स अगेन आय रिपीट, प्लस क्यू when heat is absorbed by the system, minus Q when heat is released by the system, plus W when contraction take place. That means work is done by the surrounding on the system, minus W expansion process, that is work is done by the system on the surrounding. ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांना स्क्रीनशॉट काढायचा असेल काढून घ्या, मी साईड लावतो. ओके. थँक्यू.